नमस्कार, मी पद्माकर. मागील भागापासून पुढे जाऊ. तर आता जी त्याच्या पाठीमागं बोलल्याप्रमाणे त्याच्या मनाची अवस्था ज्या लकीबीने वाढत होती, तर आता असे घडत असे की जर कोणी त्याला असे विचारले की अरे तुझे नाव काय, तू काय करतोस, तेव्हा तो जो रिॲक्ट होत असे तो त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना किंवा त्या शब्दांना रिॲक्ट होत नसे, तर तो एकूणच त्या विचारणाऱ्याच्या बोलणाऱ्याच्या एकूण चेतनेला किंवा त्याच्या ऊर्जेला उत्तर देत असे. हे जे घडत असे, हा जो खेळ आहे तो अगदी शब्दांच्या पलीकडे वाटत असे. तो होताही तसाच, म्हणून त्याला असे स्वतःचे असे कोणते नाव नव्हते. पण मी त्याची ही दिव्य जीवन अमृत पाहताना, एक त्याचा हा अलौकिक पाहताना एक नाव उल्लेख करण्यासाठी येतो, ते म्हणजे युनिक. याचे कारणही आहे असे की तो एकमेवा द्वितीय असा कोणी आहे. आता युनिक हा जो भाषा बोलत असे त्याने सर्व चेतना आकर्षित होत होती. तो बोलताना त्याचा तो एक एक शब्द संपूर्ण संगीत विद्या त्यात ओतली आहे असे वाटत होते. एकदा असे झाले की त्याचे आई बाबा त्याला घेऊन फिरायला निघाले होते. तर ते एका बागेत जाताना, एका नैसर्गिक बागेत जात असताना तो सर्व सभोवतालचा बाहेरील परिसर खूप कुतूहलाने पाहत असे. ते असेच एका आंब्याच्या झाडापासून पास होत होते, तेव्हा त्याच्या आईवडिलांनी विचारले की काय रे, तुला काय पाहिजे का? तर तो म्हणाला, माहीत नाही, पण ते मला बोलावत आहे. याचा अर्थ त्यांना जरी समजला नसला तरी ती नैसर्गिक चेतना जाणत होती. आणि तत्क्षण एक अचानक हवेच्या झुळकेने म्हणा काही आंबे अगदी त्यांच्या समोर झाडावरून कोसळले. ते पाहून ते योगायोग समजत घेऊन त्या आपल्या युनिकला त्याने दिली. ती त्याने आत्मसात केली. मी असे याकरता म्हणालो की तो फक्त अन्न नाही, तर त्याची संपूर्ण ऊर्जा, त्याच्या पाठीमागचे संपूर्ण स्मरण आणि अशा अनेक हजारो गोष्टी पकडत असे. तर हे असे खूप दिव्य प्रसंग आता घडू लागले होते. एक एक क्षण मिस करू नये असे प्रचंड अकल्पनीय रहस्याने भरलेले त्याचे युनिक आयुष्य आपण पुढे पुढे पाहत राहणार आहोत. धन्यवाद.